राष्ट्रीय स्वयंसेवक संघ दयानंद नगर सोलापूर शहरच्या वतीने संचलन करण्यात आले. यावेळी 266 संघ स्वयंसेवकांनी सहभाग घेतला होता. विविध ठिकाणी संचलनात सहभागी झालेल्या स्वयंसेवकांवर फुलांचा वर्षाव करून संचलनाचे स्वागत करण्यात आले. भवानीपेठ भागातून सुरुवात होऊन पार्श्वभवन, कतारी वस्ती, इंदिरा वसाहत चौक, नवदुर्गा माता मंदिर, कन्ना चौक, जोडभावी पेठ, चाठला चौक या भागात येऊन घोंगडे वस्ती या ठिकाणी संचलनाची सांगता करण्यात आली. यावेळी संतोष कुलकर्णी, शिवानंद कल्लूरकर, श्रीकांत जिट्टा, चंद्रकांत जक्कन, निलेश भंडारी, व्यंकटेश कंची, दत्तात्रय येमूल, सोलापूर जिल्हा घोष प्रमुख संजीव गजेली, शहर घोष प्रमुख, नगर कार्यकारिणी, शाखा कार्यकारिणी आणि या भागातील संघ स्वयंसेवक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.